लोकसभा राष्ट्रवादी काँग्रेस आणि मित्रपक्षाचे उमेदवार पार्थ पवार यांच्या प्रचारार्थ आज खोपोली येथे पदयात्रेद्वारे नागरिकांशी संवाद साधलाय. खोपोलीमधील नागरिकांनी पदयात्रेला उत्स्फूर्त प्रतिसाद दिला आहे. यावेळी खोपोलीकरांनी पार्थ पवार यांना निवडून देणार असल्याची ग्वाही दिली आहे. या भागात बहुभाषिक नागरिकांची संख्या मोठ्या प्रमाणात आहे. या पदयात्रेत पार्थ पवार यांनी खोपोलीमधील नागरिकांशी संवाद साधत घड्याळाला मतदान करण्याचं आवाहन केलंय. प्रत्यक्ष पार्थ पवार हे या भेटीला आल्यामुळे नागरिकांनी समाधान व्यक्त केलंय. पार्थ पवार यांनी खोपोलीमधील सोसायटीमध्ये जाऊन तेथील नागरिकांच्या समस्या जाणून घेतल्यात आणि भविष्यात त्यांच्या सगळ्या समस्या सोडवण्याचं आश्वासन देखील नागरिकांना दिलंय. खोपोलीमधील ज्येष्ठ नागरिकांशी संवाद साधत ज्येष्ठांच्या समस्या जाणून घेऊन ज्येष्ठ नागरिकांसाठी देखील नवीन योजना आणण्यासाठी प्रयत्न करणार असल्याचं आश्वासन पार्थ पवारांनी दिलंय.